आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी वैष्णवी कांबळी. स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चेत होणारच परभणी शहरातील नागरिकांनी नवीन झालेल्या पाणी पुरवठा नळ योजनेतून नळ जोडणी करण्याकरिता ऑनलाईन अर्ज करावे आणि हे अर्ज महापालिकेच्या वेबसाईट वरून नागरिकांनी प्राप्त करून घ्यावा. या अर्जाकरिता नागरिकांनी कोणतीही ना हरकत देण्याची गरज नाही असे ही आव्हान परभणी महानगरपालिकेचे आयुक्त रमेश पवार यांनी नागरिकांना केले आहे. आता आपली जी नवीन पाईपलाईन जी आहे त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. याच्या अगोदरच मी याबाबत आव्हान केलेलंच होतं, पण पुन्हा एकदा आव्हान करतो की त्याच्या नवीन पाईपलाईनवरून नळ कनेक्शन घेणं हे आवश्यक आहे. नवीन नळ कनेक्शन कसे घ्यावे याच्यावरती पण विविध माध्यमातून याची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. मी ती पुन्हा एकदा रिपीट करतो की नवीन कनेक्शन घेण्यासाठी नागरिकांनी जो अर्ज जो आहे तो अर्जाचा नमुना, आता ह्याच्या अगोदर अर्जाच्या नमुन्यासाठी आपल्याला काही फीज देणं भाग होतं किंवा काही ॲफिडेविट्स दाखल करणं भाग होतं, म्हणजे जवळपास हा खर्च 1000 रुपये वगैरे जायचा, पण तो आता पूर्णपणे यातून डिलीट करून टाकलेला आहे. हा अर्ज आपल्या वेबसाईटवरती हा अवेलेबल आहे. तो अर्ज जो आहे आपण तो डाउनलोड करावा, तो भरावा आणि आपले सुरुवातीला तरी आता आपले जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तर तिथं तो आपण अर्ज द्यावा. रीतसर त्या ठिकाणी एक कक्ष तयार केलेले आहेत की नवीन कनेक्शन घेण्यासाठी. तिथं एक संबंधित क्लर्क असेल, संबंधित बिल कलेक्टर्स असतील, तर त्यांच्याकडे तो अर्ज दिल्यानंतर त्याच्या ठिकाणी ज्या काही थकबाकी वगैरे ज्या आहेत आपल्या, तर त्या थकबाकीबाबत पण मी एक खास या आपल्या याच्यासाठी आपण सूट दिलेली आहे की बाबा नळ कनेक्शन्स घेण्यासाठी याच्याबाबतची थकबाकी जी होती त्याच्यावर जो दंडनीय व्याज जे आहे ते 100% माफ केलेलं आहे आणि मालमत्ता करामध्ये दंडनीय व्याज जे आहे ते 50% माफ केलेले आहे, की जेणेकरून बाबा लवकरात लवकर लोकांनी कनेक्शन्स घ्यावे आणि त्यांना आर्थिक भूर्दंड पण एकदम अचानक सगळं येऊ नये म्हणून या खास गोष्टी केलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने नळ कनेक्शन्स घेत असताना हा फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याच्यात काही थकबाकी जे क्लिअर केल्यानंतर या ठिकाणी नमूद करतो की आपल्या नळ कनेक्शनसाठी फक्त कॉर्पोरेशनचे काही डिपॉझिट्स आहेत, म्हणजे 2000 रुपये डिपॉझिट्स, दुसरी गोष्ट 200 रुपये ते ड्रिल चार्जेस आहेत बोरिंगचे आणि बाकीचे जे आहेत रस्ता फोड फी, रस्ता जे आपण जे तो फोडणार आहोत जर एक क्रॉस कनेक्शन असतील तर त्याच्यासाठी साधा रस्ता असेल म्हणजे तर त्याच्यासाठी 1200 रुपये आहेत आणि जर पक्का रस्ता असेल तर त्याच्याशी 1500 रुपये चार्जेस आहे. याच्या व्यतिरिक्त कॉर्पोरेशनकडून जे आहेत असे कोणतेही चार्जेस घेतले जाणार नाहीत, ते कॉर्पोरेशनला सबमिट केले पाहिजेत कारण ही आपली यंत्रणा आपली ही पुढे जे चालवायची आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी बाकीचं जे काही मटेरियल लागतं कनेक्शन घेण्यासाठी किंवा लेबर चार्जेस असतील किंवा जी काही खोदकाम करायचं आहे ते सर्वच्या सर्व नागरिकांनी स्वतःच्या सुपरविजनमध्ये करावं. नागरिकांवरती विश्वास ठेवून काम केलेलं आहे, नागरिकांनी ते क्वालिटी काम झालं पाहिजे त्यासाठी पाईप कोणत्या प्रकारचे ISI मार्क असावेत, ISO मार्क असावेत हे जे आहे हे सर्वच्या सर्व आपण त्या वेबसाईटवरती डिक्लेअर केलेलं आहे आणि विविध वर्तमानपत्रातून आणि विविध माध्यमातून आपण कळवलेलं आहे. त्याचबरोबर मीटर कोणते असावेत, वॉटर मीटर, तर वॉटर मीटरबद्दल MGBने जी त्यांच्याकडे लिस्टेड जी यादी आहे त्यांच्याकडच्या कंपन्यांची, तर त्या कंपन्यांचेच घ्यावेत याबाबत एक कटाक्ष सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जेणेकरून या शहरामधलं वॉटर मीटर जे आहेत हे एकाच टाईपचे राहतील, तर त्यासाठी तिकडून अप्रूव्ड असलेली लिस्ट ही पण आम्ही वेबसाईटवरती आपली आहे, तर त्या कंपनीपैकी आपल्याला जी वाटेल त्या कंपनीचं आपण घेऊ शकता. दुसरं अजून एक महत्त्वाची गोष्ट, यातला जो नळ कनेक्शन देण्यासाठी जी यंत्रणा असते ती म्हणजे प्लंबर, तर आपल्याकडे जवळपास 75 अर्ज आले जसं आम्ही आव्हान केलं होतं, तर त्याच्यात म्हणजे येणार त्यांना सांगूनच म्हणजे असं काही पेपरमध्ये जाहिरात न देता त्यातले जवळपास 75 आले, तर 75 पैकी आम्ही सुरुवातीला असं ठरवलं होतं की आपण 30 एक आता सुरुवात करावी, कारण कसं शेवटी हे सुपरविजन करण्याचं काम कॉर्पोरेशनचं पण आहे, तर त्या यंत्रणेला पण जमलं पाहिजे की जेणेकरून अनौतरस कनेक्शन्स होऊ नये यासाठी घेतलेली काळजी होती आणि त्या अनुषंगाने जसजसं वाढेल तसतसं आपण प्लंबरची संख्या पण वाढवू. या प्लंबर्स लोकांना आम्ही पहिलं प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यात 46 जण आले होते, त्या 46 जणांपैकी आत्ता जी लिस्ट जी आहे आपण 35 जणांची लावलेली आहे, तर त्याच्यात असं झालेलं 35 की ज्यांच्याकडं प्रमाणपत्र ITI प्रमाणपत्र वगैरे वगैरे असे लोक आहेत आणि बाकीचे जे होते त्यांच्याकडे प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांची आपण यादी प्रसिद्ध केलेली नाही. अशी वेळ जसजशी पाहून आपण तसतसं त्यानुसार पुढे पुढे आपण त्यात प्रगती करत जाऊ. ही एक झाली प्लंबर आपल्या सेवेसाठी दिलेला आहे. फक्त या ठिकाणी हेच नमूद करू इच्छितो की पूर्णपणे तुमच्या विश्वासावर ही स्कीम केलेली आहे,
तर ह्या स्कीमला तुम्हीच साथ द्यायचे. शेवटी हे जी पाईपलाईन जी आहे हे पुढच्या फ्युचर 50 वर्षासाठी आहे, तर त्याचं व्यवस्थितरित्या पालनपोषण करण्याची जबाबदारी ही आता आपली सर्वांची आलेली आहे. तर त्या दृष्टीने मला वाटतंय आपण सर्वजण कनेक्शन्स घ्याल, अनऑथोराईज कनेक्शनला थारा देणार नाही. कुठल्याही इतर काही गोष्टी ज्या असतात त्यांना कुठल्याही प्रकारचा तुमच्याकडून थारा मिळणार नाही आणि व्यवस्थित ऑथोराईज कनेक्शन्स होतील. शेवटी कॉर्पोरेशन जी आहे ही यंत्रणा ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. स्थानिक स्वराज्य संस्था याचा अर्थ असा की इथल्याच नागरिकांनी चालवलेली ही संस्था असते, तर त्या संस्थेला मोठं करण्याचं काम किंवा जी काही स्कीम आता आहे त्याला योग्यरित्या चांगला प्रतिसाद देऊन जर आपण जर कामला काम केलं तर आपल्या इथं पाण्याचं जे काही मागे कित्येक वर्ष जे वेगवेगळे अनुभव वाईट अनुभव येत होते ते वाईट अनुभव सुखात कन्वर्ट करण्याची ताकद ही तुमच्याकडेच आहे, तर ती तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्याला जर काही शंका कुशंका असतील तर त्याबाबत अजून एक दुसरी यंत्रणा ठेवली आहे, ती आपल्या वॉर्ड कार्यालयातच ठेवलेली आहे. एक सिनियर 3 ऑफिसर ठेवलेले आहेत जे मालमत्ता कराच्या बाबतीत किंवा नळाच्या कनेक्शनच्या बाबतीत ते जे काही. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.